नमस्कार. कवितेचं नाव आहे पिकले पान. झाडावरचे पिकले पान झाडावरून निसटले, वाऱ्याबरोबर भवऱ्यासारखे गरगरत भटकले. हळूहळू अलगद वारा जरा मंदावला. हळूहळू अलगद वारा जरा मंदावला आणि मग पानाचा जीव पाचोळ्यात सामावला. जिकडे तिकडे पानेच पाने, आहे जणू हे पानांचे जग. जिकडे तिकडे पानेच पाने, आहे जणू हे पानांचे जग. खायचे नाही, प्यायचे नाही, पडून आरामात पाहायचे ढग. झाडावरचा हिरवा कपडा अलगदपणे उतरवून, पिवळे सोनेरी रंग लेवून, मोकळेपणी खायचे ऊन. इतके दिवस वाट सरूंना सावली दिल्याचे आठवायचे क्षण. इतके दिवस वाट सरूंना सावली गेल्याचे आठवायचे क्षण. स्वतः मात्र निष्पर्ण झाडाच्या वृक्ष काळोखीत रमवायचे मन. अचानक मन भरून आले. क्षणात त्याला झाले चर्र. मनात म्हणाले, मी माझे बहरलेले पाहिलेच नाही घर. झाड जेव्हा बहरले होते तेव्हा मीच कामावर होतो. मोठा होईन तेव्हा पाहीन सुखी वृक्ष म्हणालो होतो. आता तर वृक्षाची दशाच झाली. आता तर वृक्षाची दशाच झाली. सारेच पाचोळा झाले. पाचोळ्याची ओढ भागवताना साऱ्यांनी वृक्षालाच पोरके केले. झाडाचा हा अवतार मला काही बघवत नाही. झाडाचा हा अवतार मला काही बघवत नाही. पुन्हा सुफलाम करण्यासाठी खटपट करावी काही बाई. पिकले पान मातीत झिरले, कुणीतरी तिथेच बी पेरले. पिकले पान मातीत झिरले, कुणीतरी तिथेच बी पेरले. पिकले पान खत बनले, बीला मग अंकुर फुटले. वर्षामागून वर्ष सरले. वर्षामागून वर्ष सरले. झाड आता छान बहरले. पिकल्या पानाचे मन भरले. पिकल्या पानाचे मन भरले. आज मी माझे स्वप्न साकारले. आज मी माझे स्वप्न साकारले. धन्यवाद.